परशुराम ESP फाउंडेशन या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 10वीचं सायन्स पार्ट सेकंड मधील चॅप्टर नंबर 1 हेरिडिटी अँड इव्होल्यूशन्स. तर चला तर पाहूया आपण आज चॅप्टर मध्ये आपण कोणकोणते फॉर्म्स पाहणार आहोत. आता पहिला जो पॉइंट पाहणार आहे या चॅप्टर मध्ये, पहिला पॉइंट आहे आपला व्हॉट इज द मीनिंग ऑफ हेरिडिटी अँड हेरिडिटरी चेंजेस. द फर्स्ट डेफिनेशन इज व्हॉट इज द मीनिंग ऑफ हेरिडिटी. Definition is the transmission of genetic character from parent to offspring. म्हणजे याच्यामध्ये काय केलं जातं, हेरिडिटी मीन्स काय, जेनेटिक जे कॅरेक्टर असतील ते जेनेटिक कॅरेक्टर पॅरेंट पासून ऑफस्प्रिंग पर्यंत काय केलं जातात, ट्रान्समिशन केलं जातात. त्या प्रोसेसला काय म्हणायचं, हेरिडिटी. आता हे हेरिडिटरी चेंजेस, सेकंड जो पॉइंट आहे हेरिडिटरी चेंजेस. व्हॉट इज द मीनिंग ऑफ हेरिडिटरी चेंजेस. हेरिडिटरी चेंजेस इज these changes can be caused by, असे चेंजेस किती कशामुळे होतात, caused by environmental factors such as, आता कोणते environmental factor मुळे ते हेरिडिटरी चेंजेस होतात, factors such as ultraviolet radiation from the sun, sun पासून निघणारे ultraviolet radiations, or can occurs if an error is made as DNA copying itself during the cell division. सेल डिव्हिजन होताना DNA कॉपिंग मध्ये जर काही एरर झाला तर त्याच्यामुळे काय होतात, हेरिडिटरी चेंजेस होतात. ह्या डायग्राम्स मध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. आता जो नेक्स्ट पॉइंट आपल्याला पाहायचा आहे, जे आता महत्त्वाचा पॉइंट असेल, ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलोकेशन अँड ट्रान्सलेशन्स. आता हे आपण स्टेप बाय स्टेप पाहूया. फर्स्ट पाहूया व्हॉट इज द मीनिंग ऑफ ट्रान्सक्रिप्शन. The first definition is transcription. What is the meaning of transcription? Transcription is the process by which the informations in a strand of DNA is copied into new molecules of messenger RNA. Transcription ही अशी प्रोसेस असेल, त्या प्रोसेस मध्ये DNA strand हे कॉपीड केलं जातं न्यू मॉलिक्युल्स मध्ये. कोणत्या न्यू मॉलिक्युल्स मध्ये, दॅट इज कॉल्ड ॲज ए मेसेंजर RNA मध्ये. आता याच्यामध्ये काय होतं ते पाहूया. नंबर 1, with the help of mRNA, with the help of RNA, the genes present in the form of DNA participate in the function of the cell. सेलच्या फंक्शन मध्ये ते पार्टिसिपेट करतं अँड देअर बाय कंट्रोल, कशावरती कंट्रोल करतं, स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ द बॉडी. नेक्स्ट वन आहे द इन्फॉर्मेशन अबाउट द प्रोटीन सिंथेसिस. प्रोटीन सिंथेसिसची जी इन्फॉर्मेशन आहे इज स्टोअर्ड इन द DNA. जी प्रोटीन सिंथेसिसची इन्फॉर्मेशन होती ती स्टोअर कशामध्ये होते, DNA. अँड द सिंथेसाइज ऑफ द अप्रोप्रिएट प्रोटीन्स ॲज पर रिक्वायरमेंट. जे सिंथेसाइज केलेलं आहे अप्रोप्रिएट प्रोटीन ते ॲज पर रिक्वायरमेंट नुसार काय केलं इज नेसेसरी फॉर द बॉडी. ॲज पर रिक्वायरमेंट इज नेसेसरी कशासाठी असतं, बॉडीसाठी. दिस प्रोटीन्स आर सिंथेसाइज्ड बाय DNA थ्रू द RNA. आणि असं हे जे सिंथेसाइज केलेलं प्रोटीन बॉडीसाठी नेसेसरी असतं ते कशानुसार DNA सिंथेसाइज करतं, थ्रू द RNA. RNAच्या मदतीने DNA काय केलं तर प्रोटीन सिंथेसाइज करतं, हे लक्षात ठेवा. दिस इज कॉल्ड ॲज ए सेंट्रल डोग्मा. ही जी प्रोसेस आहे RNAच्या मदतीने DNA जे प्रोटीन सिंथेसाइज करतं त्या सगळ्या प्रोसेसला काय म्हणतात, सेंट्रल डोग्मा. तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, व्हॉट इज द मीनिंग ऑफ सेंट्रल डोग्मा. ही जी प्रोसेस आहे ती पहा, इथं DNA आहे, DNA आणि mRNA पॉलिमर्स आहे. तशी तुम्हाला डायग्राम काढायची आहे ट्रान्सक्रिप्शनची, तुम्हाला एकदम सेपरेट विचारलं जाऊ शकतं, तुमच्या पुस्तकामध्ये पण असेल. सेकंड नंबर आहे ट्रान्सलेशन्स अँड ट्रान्सलोकेशन्स. व्हॉट इज द मीनिंग ऑफ. आता ट्रान्सलोकेशन पाहण्यासाठी आधी एक कन्सेप्ट आहे ट्रिपल कोडॉनचं. व्हॉट इज द मीनिंग ऑफ ट्रिपल कोडॉन. द mRNA, आता mRNA कुठं फॉर्म झाले, पहिल्यामध्ये पहिला आपला पॉईंट कोणता होता त्याच्यामध्ये, द ट्रिपल कोडॉन. आता व्हॉट इज द मीनिंग ऑफ ट्रिपल कोडॉन. द mRNA formed in the nucleus comes in cytoplasm. mRNA forms in nucleus comes in cytoplasm. It brings in the coded message from DNA. ज्यावेळेस काय होतं, mRNA formed in a nucleus, न्यूक्लियस मध्ये फॉर्म झाले mRNA इन comes in cytoplasm. ज्यावेळेस mRNA न्यूक्लियस मध्ये फॉर्म होतं आणि फॉर्म होऊन ते कुठे येतात, सायटोप्लाझम मध्ये. इट ब्रिंग्स इन अ कोडेड मेसेज. ते काय करते, त्याला काय मिळतं, एक कोडेड मेसेज मिळतो. कोणाकडून कोडेड मेसेज मिळतो, फ्रॉम द DNA. द मेसेज कंटेन द कोड्स फ्रॉम अमिनो ॲसिड्स. जे कोड कशाच्या फॉर्ममध्ये असतात, अमिनो ॲसिडच्या फॉर्ममध्ये असतात. द कोड्स ऑफ ईच अमिनो ॲसिड कन्सिस्ट ऑफ 3 न्यूक्लियोटाइड्स. म्हणजे काय असेल, द कोड्स ऑफ ईच अमिनो ॲसिड. अमिनो ॲसिडचा जो ईच कोड असेल, प्रत्येक कोड असेल त्याच्यामध्ये
3 काय असतात न्यूक्लियोटाइड्स असतात. दिस इज कॉल्ड ॲज ए ट्रिपल कोडॉन. ते 3 न्यूक्लियोटाइड्स असतात त्याच्यामुळे त्याला काय म्हणतात ट्रिपल कोडॉन म्हणतात. तुम्हाला ही पण कन्सेप्ट विचारली जाऊ शकते व्हॉट इज द मिनिंग ऑफ ट्रिपल कोडॉन. आता आपण जे कन्सेप्ट पाहणार आहे ट्रान्सलेशन. व्हॉट इज द मिनिंग ऑफ ट्रान्सलेशन. आता पहा each mRNA is made up of thousands of triple codon. प्रत्येक mRNA हा thousands of triple codon पासून बनलेला असतो. आणि ट्रिपल कोडॉन कशापासून बनलेला असतो न्यूक्लियोटाइड्स पासून. क्लियर. as per the message of mRNA, as per the message of mRNA, amino acid is supplied by the amino acid are supplied by tRNA. tRNA ट्रान्सफर RNA कडे. म्हणजेच each per messenger RNA, each of messenger RNA made up of thousands of triple codon. म्हणजे mRNA हे काय झाले thousands of triple codon पासून तयार झालेच. as per message of mRNA, mRNA means messenger RNA, हे काय करतात amino acid are supplied by tRNA. for this purpose tRNA has anticodon having supplementary sequence to the codons on mRNA. This is called as a translation. म्हणजे ट्रान्सलेशन काय सिंपल भाषेमध्ये सांगितलंय. each mRNA कशापासून तयार झाला thousands of triple codon पासून. सिंपल. परत as per the message of mRNA, as per message of mRNA काय करतो message of mRNA as the amino acid are supplied by tRNA. amino acid कुठे सप्लाय केला जातं tRNA कडे. for this purpose, या प्रोसेस साठी for this purpose tRNA has, ही प्रोसेस करण्यासाठी काय करतं tRNA काय करतं has anticodon having supplementary sequence. मग जसं काय करतंय tRNA काय करतं anticodon म्हणजे जे कोड येतात त्याला काय करते अँटीकोडॉन सप्लिमेंटरी त्याला काय करते पास करण्यासाठी पास करतो सिक्वेन्स of the codes of mRNA. this process is called as a translation. म्हणजे जे मेसेंजर RNA कडून येणारे कोडॉन्स आहेत त्याला काय करतं अँटीकोडॉन्स क्रिएट करण्याचं काम ह्याच्यामध्ये केलं जातं. मग त्याला म्हणतात ट्रान्सलेशन. ही प्रोसेस आहे ट्रान्सलेशनची. mRNA ची हे आहेत रायबोझोम्स दिसत आहेत, mRNA दिसत आहेत, कोडॉन दिसत आहेत, हे कोडॉन्स आहेत. हे कोडॉन्स तयार होतात. इथं tRNA दिसतोय, हा tRNA स्ट्रक्चर आहे, लायसिन्स आहे आणि हा न्यूक्लियस आहे. ओके. आता ट्रान्सलोकेशन पाहूया. द अमिनो ॲसिड्स बॉट इन द tRNA, अमिनो ॲसिड बॉट इन द tRNA इज बाउंडेड टुगेदर बाय द पेप्टाइड बॉन्ड. पेप्टाइड बॉन्डने त्याला बांधून ठेवलं जातं विथ द हेल्प ऑफ rRNA. ड्युरिंग दिस प्रोसेस द रायबोझोम्स कीप्स ऑन मूव्हिंग फ्रॉम one end to another end, one end of mRNA to another end by the distance of one triple codon. this is called as a translocation. म्हणजे एका mRNA च्या एंड पासून दुसऱ्या mRNA च्या एंड पर्यंत काय होतोय त्याचं मूव्ह होतोय. काय मूव्ह होतोय रायबोझोम्स. याला काय म्हणायचं ट्रान्सलोकेशन. ह्याच्या 3 कन्सेप्ट होत्या, त्या 3 कन्सेप्ट तुम्ही लक्षात ठेवा. सेकंडची कन्सेप्ट पाहिजे आपल्याला व्हॉट इज द मिनिंग ऑफ म्युटेशन. आपण आतापर्यंत कोणते कन्सेप्ट पाहिले. आपण एक हेरिडिटी पाहिली, हेरिडिटी चेंजेस, त्याच्यामध्ये ट्रान्सलेशन, ट्रान्सलोकेशन आणि ट्रान्सक्रिप्शन, हे सगळे आपण कन्सेप्ट पाहिलेले आहेत. आता नेक्स्ट आपली कन्सेप्ट आहे व्हॉट इज द मिनिंग ऑफ म्युटेशन. म्युटेशन इज लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स कॅन प्रोड्यूस न्यू इंडिव्हिज्युअल्स लाईक देमसेल्व्स ड्यू टू जीन्स ओनली and some of these genes are transmitted to next generation without any change. Due to this, some of the characters of the parent are transmitted to their offspring. However, sometimes sudden change occurs in those genes. Sometimes any nucleotides of the genes changes its position and cause a minor change which is nothing but the mutation. Mutation means काय सिंपल आहे. म्युटेशन काय आहे ते आता म्युटेशनची पुन्हा मी एक्सप्लेन करतो. काय आहे ते लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स कॅन बी प्रोड्यूस न्यू इंडिव्हिज्युअल्स लाईक देमसेल्व्स. म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझम अशी एक कॅपॅसिटी आहे की ते आपल्यासारखंच नवीन सजीव तयार करू शकतात. ड्यू टू जीन्स ओनली अँड सम ऑफ दीज जीन्स आर ट्रान्समिटेड. कशामुळे ते जीन्समुळे. आणि ते काय करतात सम ऑफ जीन्स आर ट्रान्समिटेड थ्रू
ऑदर म्हणजे पॅरेंट हे काय करतात, ऑफस्प्रिंगकडे आपलं जीन्स ट्रान्समिट करतात. काहींमध्ये काय होतं विदाऊट चेंजेस, काहीमध्ये चेंजेस होत नाहीत, परंतु ड्यू टू दिस सम ऑफ द कॅरेक्टर्स ऑफ द पॅरेंट्स आर ट्रान्समिटेड फ्रॉम द ऑफस्प्रिंग. पण समटाइम्स काय होतं, काही जीन्समध्ये काय होतं थोडेसे लिटल बिट चेंजेस होतात, मायनर चेंजेस होतात, दॅट इज कॉल्ड ॲज अ म्युटेशन. म्हणजे ऑफस्प्रिंग ज्यावेळेस क्रिएट होतो तो कशापासून होतो, पॅरेंटपासून. पॅरेंटपासून ऑफस्प्रिंगला काय मिळणार, त्याचे जीन्स किंवा त्याचे कॅरेक्टर, हेरिडिटी कॅरेक्टर्स मिळणार आहेत बाय द जीन्स. पण काही जीन्समध्ये चेंजेस होतात, म्हणजे काही कॅरेक्टर्स पॅरेंट सारखे आढळतात पण काही जीन्समध्ये थोडासा चेंज होतो, दॅट इज चेंज, दॅट चेंज इज कॉल्ड एज अ मायनर चेंज, इज कॉल्ड नथिंग बट इज अ म्युटेशन. म्युटेशन मीन्स द लिटल बिट चेंजेस इन द जीन्स ड्युरिंग द हेरिडिटी चेंजेस प्रोसेस. हे असेल, हे मेन सिक्वेन्स आहे पहा. आणि त्याचा रिप्लेसमेंट काय झाली, मेन सिक्वेन्स जो असेल मेन सिक्वेन्सची रिप्लेसमेंट झाली द TAA, जसं दिसे सेम. आता इथं हे 3 मध्ये चेंजेस झाली पहा. इथं T आहे तर इथं G झाला, इथं A झाला, इथं T झाला. म्हणजे हे जे आहे TGC हा काय झाला, ट्रान्समिट झाला. हे जे 3 आहेत या ठिकाणी ट्रान्समिट झाले, म्हणजे जीन्समध्ये थोडासा काय झाला, चेंज झाला. त्या चेंजेसला काय म्हणायचंय, म्युटेशन. म्युटेशन मीन्स चेंजेस. म्युटेशन मीन्स काय, जीन चेंजेस इट्स पोझिशन दॅट ऑकर्स इन मायनर चेंज. पोझिशन, जीन्स काय करतायत, थोडीशी आपली मायनर पोझिशन चेंज करतायत, नथिंग बट दॅट इज कॉल्ड एज अ म्युटेशन. क्लिअर. For example, mutations may cause a genetical disorders like the sickle cell anemia. सिकल सेल एनिमियाचं एक्झाम्पल दिलेलं आहे. सिकल सेल एनिमिया नॉर्मल रेड सेल अशा पद्धतीने होते आणि सिकल सेलची रेड सेल अशा पद्धतीने होते. हे असं एक्झाम्पल दिलं सिकल सेल एनिमियाचं. क्लिअर. आता जो आपल्याला महत्त्वाचा पॉईंट पाहायचा आहे, इव्होल्युशन्स. सो फर्स्ट आपण डेफिनेशन पाहूया, व्हॉट इज द मिनिंग ऑफ इव्होल्युशन्स. इव्होल्युशन्स मीन्स द फॉर्मेशन्स ऑफ न्यू स्पेसीस ड्यू टू changes in specific characters of several generations of living organisms as a response to nature selection, that is called as a evolution. Evolution means formations of new species due to changes of specific characters of the several generations of the living organisms as per response of natural selection. हे झालं evolutions. इव्होल्युशन कशामुळे होते पाहता, इव्होल्युशन इज अ ग्रॅज्युअल चेंज. इव्होल्युशन हा काय होतो, जसा बदल होत आला पूर्वीपासून तो काय झाला, एकदा सडन चेंज नाही झाला, तो काय झाला ग्रॅज्युअल चेंज, हळूहळू चेंज झालाय. इव्होल्युशन कशी प्रोसेस आहे, द ग्रॅज्युअल चेंज ऑकर्स इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. ग्रॅज्युअल चेंज आहे लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये हळूहळू प्रोसेस होण्याचा, ओव्हर अ लॉंग ड्युरेशन, यासाठी बराचसा टाइम लागलेला आहे. दिस इज द व्हेरी स्लो गोइंग प्रोसेस थ्रू विच डेव्हलपमेंट्स ऑफ ऑर्गॅनिझम्स इज अचीव्ड. म्हणजे आतापर्यंत जी डेव्हलपमेंट झाली आहे ही डेव्हलपमेंट एक स्लो प्रोसेसमुळे झाली आहे आणि हा एक ग्रॅज्युअल चेंजेस आहे, तो एकदा सडन चेंजेस झालेला नाही आहे. दॅट इज कॉल्ड एज ए इव्होल्युशन्स. हे इव्होल्युशन्स आहे. इव्होल्युशनचे काही डायग्राम आहे प्लांटची, जे आपण पाहणार आहोत. आपण 4th नंबरच्या क्लासिफिकेशन ऑफ प्लांटमध्ये पाहणार, ते सगळे पाहणार आहोत कशा पद्धतीने चेंजेस होत गेलाय ते. आता थेरी ऑफ इव्होल्युशन्स. आता ही थेरी ऑफ इव्होल्युशन्स काय आहे आपण ते पाहूया. अकॉर्डिंग टू दिस थेरी, फर्स्ट लिव्हिंग मटेरियल हॅज बीन फॉर्म्ड इन ओशन. म्हणजे पहिलं लिव्हिंग मटेरियल जे आहे थेरी ऑफ इव्होल्युशननुसार ते कुठं तयार झालेलं आहे, इन ओशन्स. इन ड्यू टू ऑकर्स ऑफ टाइम, ड्यू टू कोर्स ऑफ टाइम्स युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स हॅज फॉर्म. युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स फॉर्म झाले होते. ग्रॅज्युअल चेंजेस ऑकर्स इन द युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स फ्रॉम दिस लार्ज अँड मोर कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिझम्स वेर फॉर्म. ज्याप्रमाणे फर्स्ट टाइम काय झालं होतं, फर्स्ट टाइम कोणता लिव्हिंग ऑर्गॅनिझम, युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम क्रिएट झाला होता कशामध्ये, ओशनमध्ये. त्याच्यामध्ये ग्रॅज्युअल चेंजेस होत गेले आणि त्याच्यापासून एक कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिझम तयार झाला. ऑल दिस चेंजेस आर स्लो अँड ग्रॅज्युअल ड्युरेशन ऑफ these changes is most 300 crores years. एवढा टाइम लागलेला आहे, दॅट इज अप्रॉक्सिमेट असेल. चेंजेस अँड डेव्हलपमेंट्स ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स हॅड बीन ऑल अराउंड द मल्टिपल डायमेन्शन्स. याच्या मल्टिपल डायमेन्शन्समध्ये याचं चेंजेस झालेलं आहे. अँड लीड्स द इव्होल्युशन्स डिफरंट टाइप्स ऑफ द ऑर्गॅनिझम्स. हेन्स दिस ओव्हरऑल प्रोसेस इज कॉल्ड एज ए इव्होल्युशन्स. ही जी सगळी ओव्हरऑल प्रोसेस आहे आतापर्यंत आपण पाहिलेली, दॅट इज कॉल्ड एज इव्होल्युशन्स, विच इज progressive developments of the plants and animals
from an ancestors having different structure and functional organizations is called as a evolutions. म्हणजे ही सगळी डिफरंट स्ट्रक्चर आणि फंक्शनल ज्याच्यामध्ये जसं आपलं चेंजेस होत गेलाय तसं आता हे तुम्हाला वाचून समजायला डिफरंट आपण जसा चेंजेस होत गेला तसं याच्या ही जी चेंजेस आहे ती सगळी चेंजेसची प्रोसेस आली ग्रॅज्युअल चेंज होणारी त्याला म्हणायचं इव्होल्युशन्स. आता हे इव्होल्युशन्स आहे हे इव्होल्युशन कसं झालं हे इव्होल्युशन कसं झालं ह्याच्यासाठी आपल्याला इव्हिडन्सेस लागतात. आपल्याला एखादी गोष्ट प्रूव्ह करण्यासाठी काय लागतात इव्हिडन्सेस. मग इव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशनचे कोणते आहेत इव्हिडन्सेस तुम्हाला जो क्वेश्चन विचारला ह्याच्यावरती शॉर्ट नोट विचारली जाते. आपण जे देर आर 6 टाइप्स ऑफ इव्हिडन्सेस. ह्या इव्हिडन्सेस पैकी कोणत्या तरी एकावर तुम्हाला शॉर्ट नोट विचारलं जाऊ शकते. मग इव्हिडन्सेस कोणते आहेत. द फर्स्ट इज मॉर्फॉलॉजिकल इव्हिडन्सेस ते आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. सेकंड वन इज anatomical evidences. Third one is vestigial organs. Fourth one is paleontological evidences. Fifth one is connective links and last one is embryological evidences. हे सगळे एव्हिडन्सचे टाइप आहे. आपण वन बाय वन पाहूया. याच्यावरती शॉर्ट नोट विचारली तर तुम्ही याचा थोडासा व्यवस्थित स्टडी करा. फर्स्ट आहे मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्सेस. आता मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्सेस काय आहेत पहा. आता मॉर्फॉलॉजी मीन्स काय द व्हेरियस सिमिलॅरिटीज. आता व्हेरियस सिमिलॅरिटीज लाईक स्ट्रक्चर ऑफ माउथ, positions of eyes, structure of nostrils and ear pinnas and thickly disturbed hairs of body are seen in animals. आता याच्यामध्ये मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्सेस आहेत. आता ही जे 3 डायग्राम दाखवले त्या डायग्राम मध्ये पहा एक तर काय होतं व्हेरियस सिमिलॅरिटीज असेल यांच्या आईजमध्ये बरोबर. स्ट्रक्चर ऑफ माउथमध्ये यांची बऱ्यापैकी सिमिलॅरिटी आहे. तर पोझिशन्स ऑफ द आईज स्ट्रक्चर ऑफ नॉस्ट्रिल्स मध्ये पण ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी सिमिलॅरिटी आहे. इयर पिन्नामध्ये यांच्या सिमिलॅरिटीज आढळून येते आणि डिस्टर्ब थिकली हियर्स याच्यामध्ये पण सिमिलॅरिटी आहे. याला मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्सेस म्हणतात. म्हणजे हळूहळू याचे ग्रॅज्युअल चेंज होत गेलाय. म्हणजे एका सिंगल सेल ॲनिमल पासून हा कॉम्प्लेक्स ॲनिमल्स आपण क्रिएट झाला हे ह्याच्यासाठी हा एव्हिडन्सेस आहे. जर हा ॲनिमल्समध्ये आहे तर प्लांट्समध्ये असू शकतो का आपण ते पाहूया. प्लांटमध्ये पण तसंच सेम टू सेम असेल. पाहता सिमिलॅरिटीज इन कॅरेक्टर्स like leaf shape, leaf venations, leaf petioles, etc. occurs in cause of plants. This indicates there are some similarities of these groups and hence it proves their organisms must be same and must have common ancestors. म्हणजे ह्याच्यावरून सगळ्यांवरून काय आपल्याला समजतं की आपलं जे पॅरेंट्स आहेत ते कसे असतील एक कॉमन एन्सेक्टर असेल पूर्वीचा. मग त्याच्यामध्ये हळूहळू थोडेसे चेंजेस होत गेले. इन्व्हायरमेंटल चेंजेस असतील किंवा जेनेटिक चेंजेसमुळे काय होत गेलं त्याच्यामध्ये थोडासा चेंजेस आढळून येतो. आता हे सगळे लीप पाहिले त्या लीप असेल किंवा ते व्हेनिशन असेल त्या लीपवरचं ह्या सगळ्यांमध्ये थोडंसं सिमिलॅरिटी आढळून येते. आणि हे सिमिलॅरिटी आढळून येते याचा अर्थ काय होतो आपले जे एनिसेंट असेल एन्सेक्टर असेल म्हणजे पूर्वज जे असतील ते पूर्वज एक सेमच असले पाहिजे. सेकंड नंबर आता पाहूया एनाटॉमिकल एव्हिडन्सेस. आता एनाटॉमिकल एव्हिडन्सेस पहा सुपरफिशियल सिमिलॅरिटीज बिटवीन ह्युमन हँड, 4 legs of ox and flippers of whales and pentagiums of bat. ह्याच्यामध्ये सुपरफिशियल सिमिलॅरिटीज आहेत ते सिमिलॅरिटी दाखवले आपण डायग्राममध्ये पाहत आहोत. सिमिलॅरिटी यूज ऑफ ईच ऑफ दोज स्ट्रक्चर आर डिफरंट इज रिस्पेक्टिव्ह ॲनिमल्स. आणि हे जे सगळे आहेत कशामध्ये सिमिलॅरिटी आढळले बघा ह्युमन हँडमध्ये ज्याप्रमाणे 4 legs ऑफ ऑक्सचे 4 legs असतील, फ्लिपर्स ऑफ वेल्स असेल आणि प्लॅटेजियम्स ऑफ बॅटचे प्लॅटेजियम्स असतील. त्यांचं सगळ्यांचं ॲनिमल जसं वेगळं डिफरंट होईल तसं त्याच्यानुसार त्याचं फंक्शन पण काय होत जाणार डिफरंट आणि स्ट्रक्चर पण डिफरंट होत गेले. हावेवर दीज आर सिमिलॅरिटीज इन स्ट्रक्चर ऑफ बोन. पण ह्याचे बोनचे स्ट्रक्चर किंवा जॉईंट्स असतील ऑफ द ऑर्गॅनिझम्स इच ऑफ दिस ॲनिमल्स हे कोणते तरी एकाच ॲनिमलचे असल्यासारखे आढळतात. आता तुम्हाला ते स्ट्रक्चर पण दाखवतो इथं पहा जसं सेम टू सेम पॅटर्न असल्यासारखाच पॅटर्न आहे. म्हणजे आपण these similarities indicates the animals have common ancestor. मग हे सगळे जे स्ट्रक्चर आहे ते बऱ्यापैकी सिमिलर आहे. हे ह्युमन हँड असेल, हे वेल्स असेल, हे बॅट असेल आणि हे असं सगळ्यांचं स्ट्रक्चर आहे. त्याच्यामध्ये काय होतं हे आपण ॲनिसेंट आपण जर काय पाहतो एव्हिडन्सेस पाहतो. एव्हिडन्स म्हणजे ॲनाटॉमिकल इंटेलिजन्स काय जे आपले बोनचं स्ट्रक्चर पाहिलं तर बऱ्यापैकी सगळ्या ॲनिमलचं बोनच्या स्ट्रक्चरमध्ये थोडीशी सिमिलॅरिटी आढळते. मग सिमिलॅरिटी आढळते याचा अर्थ काय होतो आपल्यामध्ये काय असलं पाहिजे कॉमन ॲन्सेक्टर असला पाहिजे
इथं ह्युमन हँड आहे, 4 legs ऑफ ऑक्स आहे, प्लॅटेजियम्स ऑफ बॅट आहे आणि फ्लिपर्स ऑफ वेल्स आहे. थर्ड नंबर व्हेस्टिजियल ऑर्गन. आता व्हेस्टिजियल ऑर्गन काय आहे पहा, डिजेनरेटेड अँड अंडरडेव्हलप्ड युजलेस ऑर्गन्स ऑफ ऑर्गॅनिझम्स आर कॉल्ड ॲज ए व्हेस्टिजियल ऑर्गन. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये असे काही ऑर्गन्स आहेत की ते डिजेनरेटेड होतात, आणखी काय होतं ते अंडर डेव्हलप्ड अँड युजलेस आहेत, अंडर डेव्हलप आहेत आणि युजलेस आहेत, त्याला काय म्हणायचं व्हेस्टिजियल ऑर्गन असे म्हणायचं. हावेवर सेम स्ट्रक्चर अंडर डिफरंट सिच्युएशन्स मे बिकम्स युजलेस और इवन हार्मफुल. हे आपल्याला काय होतात काही सम सिच्युएशनमध्ये हे युजलेस किंवा हार्मफुल पण होऊ शकतात. सच स्ट्रक्चर्स बिंग द degenerate under such situation as per the principle of natural selections. आता ह्याच्यामध्ये आपण पाहूया कोणता व्हेस्टिजियल ऑर्गन आपल्या बॉडीमध्ये अपेंडिक्स. अपेंडिक्स व्हेस्टिजियल ऑर्गन काय आहे, पूर्वी त्याचा काहीतरी उपयोग होत असेल त्याच्यामध्ये आपल्या बॉडीमध्ये आहे, पण आता त्याचा उपयोगच होत नाही, त्याच्यामुळे ह्या अपेंडिक्सचं आपल्याला ऑपरेशन पण करावं लागतं, त्याच्यामुळे हे आपल्याला त्रासदायकच आहे. इयर पिन्ना हे एक व्हेस्टिजियल ऑर्गन, इयर पिन्नाचा आपल्याला काही उपयोग होत नाही, कान ऐकण्यासाठी उपयोग नाही होत, पण हे इयर ते वेगळंच आहे. Appendix which is useless for and to human is useful and fully functional organs. Second number, similarities of muscles of ear pinna which is useless to human साठी useless आहे, are useful in monkey for movement of ear pinna. म्हणजे त्याच्या मुवमेंट ह्याच्यासाठी आपल्यासाठी युजलेस आहे, परंतु ते मंकीसाठी काय युजफुल आहे. व्हेस्टिजियल ऑर्गन. आता व्हेस्टिजियल ऑर्गनमध्ये आणखीन काय पहा दिलं, इट टेक्स द थाउजंड्स ऑफ इयर्स ऑफ फॉर द स्ट्रक्चर ऑफ disappear. Such organs are seen in different shapes, different phase of disappearance in different animals. Such organs those non-functions in certain organisms. It may be functional in other organisms, that is it is not a vestigial in other organisms. म्हणजे या सगळ्या ओव्हरऑलचं मिनिंग काय होतं, ह्याच्यामध्ये जे आपल्या बॉडीमध्ये व्हेस्टिजियल आहे, समजा ह्युमन आहेत आपण आणि दुसरा ॲनिमल्स आहे, आपल्या बॉडीमध्ये जे ऑर्गन्स आहेत अंडर डेव्हलप्ड असतील किंवा ज्याचे युजलेस आहेत ते युजलेस आपल्यासाठी असतील, परंतु दुसऱ्या ॲनिमलसाठी ते काय असतील युजफुल असतील. मग असे जे ऑर्गन्स आहेत ते काय आहेत व्हेस्टिजियल ऑर्गन्स आहेत, त्यांना व्हेस्टिजियल ऑर्गन्स म्हणतात, परंतु ह्याच्यावरून लक्षात येतं ते आपल्या बॉडीमध्ये आहेत आणि त्यांच्या बॉडीमध्ये आहेत. मग याचा अर्थच काय होतो, आपले हे पॅरेंट काय असतील एकच सेमच असणार आहे. हे झालं नेक्स्ट थर्ड नंबर. तसंच पहा आता इथं पण काही आणखीन एक्झाम्पल दिलेलं आहे. व्हेरियस व्हेस्टिजियल ऑर्गन्स लाईक द टेलबोन्स आहे. टेलबोनचा आपल्याला काही यूज नाही आहे, परंतु बरेचसे ॲनिमल्स आहेत त्यांना टेलचा यूज होतोच. विजडम टीथ आहेत. द बॉडी हिअर्स, बॉडीवर जे हिअर आहे त्याचा आपल्याला काही यूज नाही आहे, परंतु बाकीच्या ॲनिमल्सला कोल्डपासून प्रोटेक्शनसाठी त्याचा यूज होतो. द प्रेझेंट इन द बॉडी ऑफ द ह्युमन बिंग्स. अशा पद्धतीचे डायग्राम्स आहेत. दुसरं जे आहे आता पहा, हे आपण पाहिलं व्हेस्टिजियल ऑर्गन. आपण पुढचा जो पॉईंट पाहणार आहे पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्सेस. आता पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्सेस कोणते आहेत ते पहा. आता व्हॉट इज द मीनिंग ऑफ पॅलेंटॉलॉजिकल ते आपण पाहूया. इट इज यूज्ड इन paleontology or anthropology for determining the age of human fossils and manuscripts. When the age of fossil been determined by such techniques, it becomes easy to deduce the informations about other organisms. It seems that the vertebrates has been slowly originated from invertebrates. म्हणजे याचा अर्थ काय झाला, जे इट सीन्स दॅट द वर्टिब्रेट्स. आता याच्यामध्ये पहा इथं खाली दिलेलं आहे असे ॲनिमल्सचं स्ट्रक्चर आहे. ह्याच्यामध्ये कोणते कोणते सीन्स द वर्टिब्रेट्स हॅज बीन स्लोली ओरिजिनेटेड, म्हणजे
व्हर्टिब्रेट्स आहेत, आपण व्हर्टिब्रेट्स आहोत. व्हर्टिब्रेट्स हे इनव्हर्टिब्रेटपेक्षा स्लोली काय झालेत, जनरेट झालेत. म्हणजे पहिल्यांदा इनव्हर्टिब्रेट्स होते, इनव्हर्टिब्रेट्स पासून हळूहळू काय झाले, व्हर्टिब्रेट्स म्हणजे ज्यांना पाठीचा मणका आहे असे तयार झालेत. मग हे कुठे आढळतात, आपण हे कशावरून ओळखू शकलो, याचं इव्हिडन्सेस काय आहे, जसजसं पाठी लास्ट जो असेल थर मातीचा थरामध्ये जे आढळले त्याच्यानुसार त्याच्या वरच्या थरामध्ये, त्याच्या वरच्या थरामध्ये अशा पद्धतीने हे थरानुसार त्यांनी ठरवलं की याच्यामध्ये व्हर्टिब्रेट्स म्हणजे कशी उत्पत्ती झाली आहे. म्हणजे आता सगळ्यात सिंपल, जसं मातीचं थर असेल, आता आपण आहोत, आपल्यानंतर 10 वर्षानंतर जर पाहिलं तर आपल्यापेक्षा थोडंसं चेंजेस आढळतो. मग तसंच काही 300 वर्षापूर्वी असं पण काही घडलं असेल ना, की त्याच्यामध्ये जे ॲनिमल्स असतील ते मातीखाली गाडले गेले, मग त्यांचे फॉसिल्स आपल्याला आढळतात. मग ते फॉसिलचं काय केलं जातं, फॉसिलचा स्टडी केला जातो आणि स्टडीनुसार जो स्टडी केला जातो त्या स्टडी जो आहे ते कशामध्ये पॅलेंटॉलॉजी म्हणतात त्याला, ते जो स्टडी केला जातो तो, आणि त्याच्यानुसार आयडेंटिफाय केला जातं. हा एक इव्हिडन्सेस म्हणून झाला इव्हॉल्युशनचा. म्हणजे हळूहळू ग्रॅज्युअल चेंजेस होत गेला, कशापासून, जे इनव्हर्टिब्रेट्स होते व इनव्हर्टिब्रेट्स पासून ते व्हर्टिब्रेट्समध्ये कन्वर्ट झाले. त्यासाठी हा पॅलेंटॉलॉजिकल इव्हिडन्सेस आहे. आता पॅलेंटॉलॉजिकल इव्हिडन्सेसमध्ये काय केलं जातं, फॉसिल आपण किती वर्षापूर्वीचं आहे ते ओळखण्यासाठी एक कार्बन डेटिंग मेथड आहे. आता ही कार्बन डेटिंग मेथड काय आहे ती पाहूया आपण. कार्बन कन्झम्पशन्स ऑफ ॲनिमल्स अँड प्लांट्स स्टॉप आफ्टर डेथ. म्हणजे ज्यावेळेस कार्बनचं कन्झम्पशन असतं, आपण कार्बनचं आपली टोटल बॉडी ही कार्बनपासूनच बनलेली आहे. आता ही टोटल बॉडी म्हणजे तुम्हाला आता ज्यावेळेस कार्बन आणि कार्बन कंपाऊंड्स पाहाल त्यावेळेस तुम्हाला समजेल. आता हे जे आहे सगळे आपल्याकडे काय असतं, ॲनिमल्समध्ये आणि प्लांट्समध्ये कार्बन्स आहे, बरोबर. डेट नंतर ते काय होतं, स्टॉप होतो. कार्बन कन्झम्पशन्स ऑफ कार्बन्स आर स्टॉप आफ्टर काय, डेथ. सिन्स देन ओनली द डिकेइंग प्रोसेस ऑफ C14, हा C14 हा त्याचा कार्बनचा आयसोटोप्स आहे, ऑकर्स कंटिन्युअसली. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जो कार्बनचा आयसोटोप्स आहे तो फक्त कोणता राहतो, C14, बरोबर. हा C14 आयसोटोप्स कंटिन्युअसली राहतो. इन केस ऑफ द डेड बॉडी ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल्स, इन्स्टेड ऑफ रिमेनिंग कॉन्स्टंट, द रेशो between C14 and C12 changes continuously as C12 is non-radioactive. The time of passed since the death of the plants and animals can be calculated by measuring the radioactivity of C14. The ratio of C14 and C12 present in the body, that is called as a carbon dating method. हा जो आहे C12 हा काय आहे, रेडिओ ॲक्टिव्ह, नॉन रेडिओ ॲक्टिव्ह आहे, परंतु हा जो 12 आहे तो रेडिओ ॲक्टिव्ह आहे. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये C12 आणि C14चं प्रमाण किती राहिलं आहे त्याच्यानुसार आपलं काय झालं जातं, एज ठरवलं जातं, फॉसिलचं एज ठरवलं जातं. मग तुम्हाला प्रश्न पडत असेल की पहिल्यांदा फॉसिल सापडल्यानंतर तो 1000 वर्षापूर्वीचा आहे, 2000 वर्षापूर्वीचा, हे कसं शोधलं जात होतं, तर ह्या कार्बन डेटिंग मेथडनुसार शोधलं जात होतं. आणि हे कशी मेथड आहे ते तुम्हाला सांगितलेली आहे. आता इथं स्ट्रक्चर पण दाखवलंय, कार्बन डेटिंग कशा पद्धतीने करतात, तुमच्या पुस्तकामध्ये नाही आहे पण ते थोडंसं तुमच्यासाठी ॲडव्हान्समध्ये. आता हे जे आहे हे स्ट्रक्चर दिलंय, कार्बन डेटिंगचं पूर्णपणे इन्फॉर्मेशन दिली आहे, ती कशा पद्धतीने केलं जातं, ही प्रोसेस आहे कार्बन डेटिंग कशा पद्धतीने केलं जातं ते. ओके, मग आता ही प्रोसेस आपल्याला काही हे जर सिलेबसला नाही आहे त्याच्यामुळे मी फक्त प्रोसेस दाखवली आहे. तुम्ही हे प्रोसेस कुठेही इंटरनेटवरती शोधू शकता. ठीक आहे. सेकंड लास्ट नंबर आहे कनेक्टिंग लिंक्स. आता कनेक्टिंग लिंक्स काय आहे ते पाहूया. Some plants and animals show some morphological characters by which they can be related to two different groups. Hence they are called as a connecting links. म्हणजे असे प्लांट्स आणि ॲनिमल्समध्ये असे काही मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टर्स आहेत ते एकमेकांशी रिलेटेड दाखवतात, त्याला म्हणतात कनेक्टिंग लिंक. आपण जसं म्हणतो कनेक्शन, केबलचं कनेक्शन असेल तसंच कनेक्शन असेल. फॉर एक्झाम्पल, in the peripatus characters like segmented body, thin cuticles and parapodia like organs are present. Similarly, those animals show respirations and open circulatory system similar to आर्थ्रोपोड्स. आता हे जे आहे क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमल्समध्ये हे तुम्हाला समजेल. काही ॲनिमल्स आहे ते फॉर एक्झाम्पल दिलं असेल कनेक्टिंग लिंक्समध्ये, पाहता कनेक्टिंग लिंक्स. These indicates the parameters of the connecting links between the annelida and arthropoda. आता हे ज्यावेळेस तुम्ही तो क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमल्स पाहाल त्यावेळेस तुम्हाला हे समजेल. फक्त याच्यामध्ये शॉर्टली लक्षात ठेवा,
की काही जे असेल दोन ॲनिमल्स असतील तर डिफरंट ग्रुपचे असतील. आता क्लासिफिकेशन ॲनिमल्समध्ये आपण ग्रुप्स पाहणार आहे किंवा किंगडम्स पाहणार आहे. त्या दोन्ही किंगडम्समध्ये काहीतरी एक असं कनेक्शन असेल की दोन्हीमध्ये सिमिलॅरिटी आढळते आणि ती कोणत्या ना कोणत्या ऑर्गन्समध्ये आढळते. त्याच्यामुळे आपण एक इव्हिडन्सेस लक्षात ठेवू शकतो की दोन्ही ग्रुप्स जे असतील ॲनिमल्स जे आपण क्लासिफिकेशन केलेलं आहे किंगडमचं, त्या किंगडममध्ये कोणतं तरी एक असं कनेक्शन असेल की त्याच्यामुळे ते दोन्हींमध्ये आपण ओळखू शकतो की त्याचा पॅरेंट जो असेल तो एक सेमच असेल. हे कनेक्टिंग लिंक आहे. एम्ब्रिओलॉजिकल इव्हिडन्सेस. आता एम्ब्रिओलॉजिकल इव्हिडन्सेसमध्ये काय होणार आहे, कंपॅरेटिव्ह स्टडी ऑफ एम्ब्रिओनिक डेव्हलपमेंट स्टेजेस ऑफ द व्हेरियस वर्टिब्रेट्स. आपण व्हेरियस वर्टिब्रेट्सचं काय केलं, एम्ब्रिओ घेतला आणि त्याचं आपण स्ट्रक्चर कसं डेव्हलपमेंट होते ते आपण पाहिलं. गिव्ह द पिक्चर्स आर शोन दॅट द एम्ब्रिओ शोज द एक्स्ट्रीम सिमिलॅरिटी. सगळ्यांमध्ये काय असेल, एक थोडीशी सिमिलॅरिटी असेल, एक्स्ट्रीम सिमिलॅरिटी इन द इसेन्शियल स्टेज अँड द सिमिलॅरिटी डिक्रीजेस ग्रॅज्युअली. Similarity in the initial stage indicates the common or origins as of the animals. आता याच्यामध्ये पाहूया, म्हणजे तुम्हाला साध्या सिंपल सांगायचं झालं तर आपण हे एव्हिडन्सेस कशासाठी पाहतोय की आपला पॅरेंट एकच आहे, आपण हे प्रूव्ह करण्यासाठी पाहतोय. मग आता ह्याच्यामध्ये पहा, इथं फिशचं आहे, इथं सॅलॅमेंडर आहे, टॉर्टॉइज आहे, चिकन्स आहे, पी काऊ, रॅबिट आणि ह्युमन्स आहे. ह्याच्या सगळ्यांमध्येच पाहिलं तर हे पहिलं पहा एव्हिडन्सेस, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सिमिलॅरिटीज आढळते. मग ही सिमिलॅरिटीज आढळते याचा अर्थ काय होतो की आपला हा पॅरेंट, सर्वांचा पॅरेंट एकच असावा, इनिसेंट, ज्याच्यापासून आपण क्रिएट झालो आहे. मग नंतर आपल्या डिफरंट ग्रॅज्युअल चेंजेस झाले आणि ग्रॅज्युअल चेंजेसमुळे आपल्यामध्ये काय झालं, इव्होल्युशन होत गेलं. म्हणजे इव्होल्युशन म्हणजे थोडंसं इन्व्हायरमेंटल चेंजेसनुसार पहिल्या एक पीसेसपासून काय झालं, एक युनिसेल्युलरपासून आपण मल्टीसेल्युलर क्रिएट झालो, बरोबर ना. मग युनिसेल्युलरपासून क्रिएट झालं असेल तर थोडंसं चेंजेस होत गेला प्रत्येकामध्ये. एक तर इन्व्हायरमेंटल चेंजेस असेल किंवा जेनेटिक चेंजेस असेल, त्याच्यामुळे आपल्यामध्ये थोडासा डिफरन्स आढळला आणि आपण ह्याच्यापासून व्हरायटी ऑफ ॲनिमल्स क्रिएट झाले ह्या पृथ्वीवरती. मग हे 6 चेंजेस होते. आता हे 6 चेंजेस आहेत, हे 6 आपल्याला एव्हिडन्सेस पाहिले. एव्हिडन्सेस नंतर आपण आता थेरीज पाहू. काही शास्त्रज्ञांनी काही थेरीज मांडल्या आहेत. त्या थेरीज कोणत्या आहेत, तर फर्स्ट आहे डार्विन्स थेरी ऑफ नॅचरल सिलेक्शन. आता ही डार्विननी काय थेरी मांडलेली आहे ती आपण पाहूया. दॅट इज द सायंटिस्ट ऑफ डार्विन. चार्ल्स डार्विन हॅज कलेक्टेड innumerable specimens of plants and animals, and depending upon the observations of these specimens he published their theory of natural selections, which purchase of survival of fittest. For the purpose of Darwin has published the books of title Origins of the Species. म्हणजे डार्विनची थेरी जी आहे, डार्विनच्या थेरीमध्ये डार्विनने काय केलं, बरेचसे स्पेसिमन्स, ॲनिमल्स आणि प्लांट स्पेसिमन्स असतील त्याचे काय केले, त्याचे ऑब्झर्वेशन केलं. ऑब्झर्वेशन केल्यामध्ये त्याला असं आढळून आलं की इन्व्हायरमेंटमध्ये फक्त असेच ॲनिमल्स टिकू शकतात की जे फिटेस्ट आहेत इन्व्हायरमेंटची फेस करण्यासाठी. म्हणजे हे सगळ्यात सिंपल आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टन्स आहे आपल्यासाठी पण. आपण जो ॲनिमल्स ज्या इन्व्हायरमेंटमध्ये, आता सगळ्यात सिंपल आहे, आपण ज्या आपण इथं राहत असेल, महाराष्ट्रामध्ये राहत असेल, कोणी गुजरातमध्ये राहत असेल, कोणी काश्मीरमध्ये राहत असेल, अशा सगळ्या वेगवेगळ्या डिफरंट स्टेटमध्ये कोण सगळेजण राहत असाल. परंतु आता हे तर प्रत्येकाचं नेचर, प्रत्येकाचं जे आपण वेअर करतो, खातो, पितो, सगळे जे असतील ते सगळं कसं आहे, डिफरंट आहे. जशा कंडिशन असेल, इन्व्हायरमेंटची जशी कंडिशन असेल तशा कंडिशननुसार माणसाने आपल्याला काय स्वतःला डेव्हलप केलं आणि ज्याला डेव्हलप करता आलं नाही त्या पद्धतीने त्याचा काय झाला, नाश झाला. म्हणजे ही त्यांनी नॅचरल सिलेक्शन थेरी मांडलेला आहे. म्हणजे फिटेस्ट जो इन्व्हायरमेंटशी जो फिटेस्ट राहील तोच फक्त ह्या पृथ्वीवरती टिकू शकतो. म्हणजे डायनोसॉर आता का नाहीत याचं कारण काय आहे, डायनोसॉर का नाहीत याचा अर्थ कशामुळे नाहीत, कारण ते लक्षात ठेवा की त्यांना जे सूट होणारं इन्व्हायरमेंट होतं ते आत्ता नाही आहे, त्याच्यामुळं ते काय गेले, मारले गेले आणि इन्व्हायरमेंटमधून ते काय झाले, डिस्ट्रॉय झाले. हे झालं नॅचरल सिलेक्शन. ही पूर्णपणे थिअरी आहे, तुम्ही कधीतरी इंटरनेटला पाहू शकता, यूट्यूबला. आता त्यांनी काय केले, ऑब्जेक्टिव्ह काय मांडले ते आपण पाहूया, थोडीशी एक्सप्लेन करूया ते. Darwin's theory of natural selection was widely accepted for a long durations. However, some objects were rise against the theory. काही oppositions पण झालं. Some of the main objectives are, याच्यामध्ये some काय मेन ऑब्जेक्टिव्स आहेत ते आपण पाहणार आहोत. Natural selection is not the only factor responsible for the evolutions. Natural selection हा मेन फॅक्टर नाही आहे, म्हणजे हा फक्त ओनली फॅक्टर नाही आहे की तो
रिस्पॉन्सिबल असेल इव्होल्युशनसाठी तो नाही आहे. त्यांनी ऑब्जेक्टिव्ह मांडले. डार्विन डिड नॉट मेन्शन्स एनी एक्सप्लेनेशन्स अबाउट द युजफुल अँड युजलेस मॉडिफिकेशन. त्यांनी कोणत्याही प्रकारचं युजफुल का युजलेस मॉडिफिकेशन मांडलेलं नाही आहे. देअर इज नो एक्सप्लेनेशन्स अबाउट द स्लो चेंजेस अँड abrupt changes. Irrespective of all these objectives, Darwin's works on evolution has been a milestones. म्हणजे यांनी कोणत्याही प्रकारचं नो एक्सप्लेनेशन दिलेलं नव्हतं, कोणतं एक्सप्लेनेशन. मग त्याच्यामुळे काय झालं, आणखीन शास्त्रज्ञांनी काय केलं, आपलं मत मांडलेलं होतं हे डार्विनचं आहे. त्याच्यानंतर डार्विन नंतर एक लॅमार्किझम हे एक शास्त्रज्ञ आहेत, त्यांनी आपली थेअरी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हे जे आहे लॅमार्किझम. आता त्यांनी काय मांडलेलं आहे आपण ते पाहूया. Lamarckism proposed that morphological changes occurring in living organisms are responsible for evolutions, and the reasons behind those morphological changes is activities or laziness of that organism. He called this concept as principle of use and disuse of organs. म्हणजे यांनी काय केलं, मॉर्फॉलॉजिकल स्ट्रक्चरनुसार मांडलं. काही जण ॲक्टिव्ह असतील, काही जण लेझी असतील. मग आता हे जे आहेत त्यांनी काय प्रिन्सिपल केलं, यूज अँड डिसयूज ऑफ द ऑर्गॅनिझम. यूज केला किंवा डिसयूज असेल अशा ऑर्गॅनिझम असतील. आपण काही ऑर्गन्स आहेत त्याचं आपण आताच पाहिलं, काही जणांचा आपण काय करतो, यूज करतो आणि काही जणांचा डिसयूज करतो. मग त्याच्यानुसार त्यांनी काय केलं, लॅमार्किझमने आपली थेअरी पुट केलेली आहे. आता एक्झाम्पल्स जे आहेत, आता त्यांनी काही एक्झाम्पल्स दिलेत. द नेक ऑफ द नेक कशाचं आहे, जिराफ्स हॅज बिकम्स टू लॉंग ड्यू टू द बोरिंग ऑन leaves of the tail plants and extending their necks for the several generations. आता इथं जिराफ जे आहे, जिराफचं काय होणार आहे, जिराफचं जनरेशन पहा. जसं त्याची प्लांटची हाईट जशी वाढेल तशी याची काय केलेले हाईट वाढत गेली जनरेशननुसार. सेकंड जे एक्झाम्पल आहे, शोल्डर्स ऑफ द आयर्न स्मिथ हॅज बिकम्स व्हेरी स्ट्रॉंग ड्यू टू फ्रिक्वेंट हॅमरिंग ऑफ मुवमेंट. म्हणजे सगळ्यात सिंपल जे शोल्डर्स असतात ते कशाचे, आयर्न स्मिथ म्हणजे लोअर जो असतो त्याचे आयर्न स्मिथ कसे असतात, स्ट्रॉंग असतात इतरांच्या वेळेस. म्हणजे कशामुळं, कारण तो हँडचा सगळ्यात जास्त वापर करतो. मग त्याच्यामुळे त्याचं होणार आहे, जे आर्म्स आहेत त्याची मसलची ग्रोथ कशामुळे जास्त झाली आहे इतरांपेक्षा. कशामुळं, कारण जो ज्याची मुवमेंट जास्त करेल तो काय होणार आहे, ग्रोथ. आपण जसं ब्रेनची मुवमेंट जर जास्त केली किंवा ब्रेनला आपण जास्त आणलं आपल्या ब्रेनची डेव्हलपमेंट होणार आहे. आणि ब्रेन जर आपण काय केलं, यूजच केलं नाही तर आपल्या ब्रेनची डेव्हलपमेंट होणार नाही. मग हा त्यांनी काय केलं, लॅमार्किझमने थेअरी मांडलेली आहे. हे फॉर एक्झाम्पल दिलेले आहे. तुम्ही बघू शकता अशी मसलची ग्रोथ होऊ शकते जर तुम्ही बऱ्यापैकी एक्सरसाइज केली तर. विंग्स ऑफ द बर्ड्स, आता विंग्स ऑफ द बर्ड ऑस्ट्रिच अँड युमी याच्यामध्ये पाहिलेलं आहे ते पहा. आता त्यांनी काय केलं, यूजच केलं नाही त्याच्यामुळे ते काय करू शकत नाही, फ्लाय करू शकत नाही. हे असं एक्झाम्पल आहे. सेकंड नंबर, लेग्स ऑफ द बर्ड्स लाईक श्वान अँड डक्स हॅव becomes useful for swimming due to living in waters. Snakes have lost their legs. म्हणजे त्यांनी मांडलेला आहे. काय दिले, ऑल these examples types of acquired characters and the transferred from one to another generation. This is called as theory of inheritance of acquired characters or Lamarckism. Lamarckism सगळ्यात सिंपल थेअरी मांडलेले मॉर्फॉलॉजीनुसार. ज्या ऑर्गनचा आपल्याला यूज करतो ते ऑर्गन आपलं डेव्हलप होतं, ज्या ऑर्गनचा आपण यूज करणार नाही ते ऑर्गन आपलं काय होणार आहे, डिस्ट्रॉय होणार आहे किंवा ते लेझी बनणार आहे आणि त्याचा परत ते काय होईल, कालांतराने तेच काय होईल, गायब होईल. असं जे आहे आपले सगळ्यात सिंपल आहे की आपण ज्या गोष्टीचा यूज करतो, आता सध्याला आपण आपल्या ब्रेनचा यूज करत असेल, हाताला यूज करत असेल, ज्याचा आपण यूज करत असेल ते डेव्हलप झालेलं आहे. मग जे डेव्हलप होईल त्या डेव्हलप होतं सगळ्यात सिंपल आहे. मग ही लॅमार्किझमची थिअरी आहे. तसं आपण बरेचसे एक्झाम्पल पण पाहिलेले. सेकंड आहे, हे थिअरीचं आहे लॅमार्किझमची, ते तुम्ही पाहू शकता. आता स्पेसिफिकेशन्स, आता
स्पेशिएशन्स काय आहे? स्पेशिएशन्स इज अ प्रोसेस विदिन द इव्होल्यूशन दॅट लीड्स टू फॉर्मेशन्स ऑफ न्यू distinct phases that are reproductively isolated from the another. हे पहा ते डायग्राम दिलेली आहे याच्यामध्ये स्पेसिएशनची. सगळ्यांच्या काय होतं बीकमध्ये बराचसा चेंजेस होत गेलेला आहे. हे एक एक्झाम्पल आहे. आता ह्युमन इव्होल्यूशन लास्ट पॉईंट असेल आपला. ह्युमन इव्होल्यूशन कसं झालं ते? द बायोडायव्हर्सिटी दॅट इज नोन टुडे हॅज बीन सेड टू बी फॉर्म्ड by very simple unicellular organisms due to evolutions. In these evolutions, origins of human evolutions can be shown as per pictures below. आता हा तुमचा पार्ट मधून कट झालेला असेल तरी इथं दिलेला आहे, तुम्ही पुस्तकात पाहून घ्या कशा पद्धतीने याचं इव्होल्यूशन झालं आहे. पहिल्यांदा कसं होता, नंतर स्टेप बाय स्टेप एजेस दिलेला आहे आणि सर्व दिलं आहे, त्याच्यानुसार कशी डेव्हलपमेंट होत गेली. सध्याचा जो ह्युमन आहे, first records of human like animals with use in form of आणखीन काय दिलेलं आहे हे जसं त्याची ब्रेनची डेव्हलपमेंट होत गेली. अबाउट किती आहे हा पार्ट डिलीट झाला त्याच्यामुळे एवढं काही नाही. इथं नेथरमॅनचं पण इथे डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हा आपला जो पॉईंट होता, आपल्या जे चॅप्टर होतं त्या चॅप्टरमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी पाहिल्यात. पहिल्यांदा आपण कोणता पॉईंट पाहिला? हेरिडिटी नंतर आपण हेरिडिटी चेंजेस पाहिलं. त्याच्यानंतर आपण ट्रान्सलेशन, ट्रान्स्क्रिप्शन आपण ह्या 3 कन्सेप्ट पाहिल्या. त्याच्यानंतर आपण कोणती कन्सेप्ट पाहिली आहे? एक तर इव्होल्यूशन्स पाहिलं. इव्होल्यूशन नंतर आपण एव्हिडन्सेस पाहिले. इव्होल्यूशन जे मॉर्फॉलॉजिकल असतील, पॅलेंटॉलॉजिकल असतील ते सगळे आपण चेंजेस पाहिले. आणि त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे, जे थिअरी होत्या आपण त्या डार्विन्स थिअरी असेल तर सगळ्यांच्या थिअरी आपण काय केले, इंडिकेट केले. काही जर तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही कॉमेंट करू शकता. हा जो आपला चॅप्टर आहे तो आपला संपला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके.